नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण क्लास 9th महाराष्ट्र स्टेट बोर्ड चॅप्टर नंबर 1 अल्जेब्रा चॅप्टर नंबर 1 सेट थेरी. सुरुवातीला आहे डेफिनेशन ऑफ सेट. कलेक्शन ऑफ वेल डिफाइंड ऑब्जेक्ट्स इज कॉल्ड सेट्स. ज्या ऑब्जेक्टबद्दल आपल्याला निश्चित आणि नेमकं सांगता येतं, ज्यांना आपण डिफाईन करू शकतो, ज्यांची व्याख्या आपण सांगू शकतो, अशा ऑब्जेक्टच्या कलेक्शनला, समूहाला सेट म्हटलं जातं. सेट आर जनरली डिनोटेड बाय कॅपिटल लेटर्स, कॅपिटल ए, कॅपिटल बी, कॅपिटल सी, कॅपिटल डी एक्सेट्रा. फॉर एक्झाम्पल, सेट ए इज इक्वल टू 1 2 3 4. मग सेट ए मधील हे जे ऑब्जेक्ट आहेत, ईच ऑब्जेक्ट ऑफ अ सेट इज कॉल्ड ॲन एलिमेंट. त्या ऑब्जेक्टला म्हणायचं आहे एलिमेंट्स. आता जर 1 इज द एलिमेंट ऑफ सेट ए, जर 1 हा सेट एचा एलिमेंट असेल, देन इट इज डिनोटेड बाय, त्याला आपण दर्शवलं जातं 1 बिलॉंग्स टू ए. हे सिम्बॉल आहे बिलॉंग्स टू. हे सिम्बॉल बिलॉंग्स टू 1 बिलॉंग्स टू ए, म्हणजे हा 1 जो एलिमेंट आहे तो सेट ए मध्ये आहे. त्यानंतर 5 इज नॉट द एलिमेंट ऑफ सेट ए. आता ह्या सेट एचा 5 हा एलिमेंट नाही, म्हणजे इथं नसेल तर 5 इथे लिहायचं 5 डज नॉट बिलॉंग्स टू ए. त्यानंतर आहे मेथड्स ऑफ रायटिंग सेट्स. सेट लिहिण्याच्या पद्धती. पहिली पद्धत आहे लिस्टिंग मेथड, किंवा त्याच मेथडला म्हटलं जातं रोस्टर मेथड. ही मेथड कशी आहे बघा. राईट ऑल द एलिमेंट्स इन कर्ली ब्रॅकेट. कर्ली ब्रॅकेटमध्ये सगळे जे एलिमेंट आहेत ते आपल्याला लिस्ट करायचे आहेत, म्हणजे त्यांची यादी बनवायची आहे आणि ती कर्ली ब्रॅकेटमध्ये बंद करायची. 1 2 3 4 जेवढे आहेत तेवढे. आता कॅपिटल एन हा जो सेट आहे तो नॅचरल नंबरचा सेट आहे. कॅपिटल एन इज इक्वल टू 1 2 3 4 अप टू हे इन्फिनिटी. इन्फिनिटीसाठी आपण डॉट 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 द्यायचं आहे आणि पुढं काहीच लिहायचं नाही. कॅपिटल डब्ल्यू हा होल नंबरचा सेट आहे, तो इज इक्वल टू 0 1 2 3 अप टू इन्फिनिटी. ईच एलिमेंट ॲपियर्स ओनली वन्स. म्हणजे जर आपण सेटमध्ये एलिमेंट लिहित असू तर ते एलिमेंट लिहित असताना प्रत्येक एलिमेंट हा एकच वेळेस सेटमध्ये लिहायचा आहे. सेटमध्ये एक एलिमेंट आपण 2 वेळेस लिहिणार नाही आहोत आणि ह्यात तो लिहिला जात नाही. नेक्स्ट मेथड आहे रूल मेथड ऑर सेट बिल्डर फॉर्म. रूल नावामध्येच आहे बघा की जो सेट ज्या रूलमध्ये बांधला गेलेला आहे त्या रूलला आपल्याला एका विशिष्ट पद्धतीने लिहायचं आहे. ती पद्धत आपण पुढे बघू. राईट प्रॉपर्टी ऑफ ऑल एलिमेंट्स ॲज फॉलोज. जी प्रॉपर्टी आहे सगळ्या एलिमेंटची किंवा जो रूल आहे तो खालीलपैकी जी पद्धत आहे खाली दिलेली त्या पद्धतीने लिहायचं. कॅपिटल एन हा नॅचरल नंबरचा सेट आहे, तर तो लिहिण्यासाठी आपण कर्ली ब्रॅकेटमध्येच लिहायचं एक्स वेअर एक्स इज अ नॅचरल नंबर. म्हणजे बघा एक्स हा ह्या सेटमधील घटक आहे. आपण इज लिहिलेला आहे, इथं सिंग्युलर घ्यायचं आहे. ते प्रत्येक एलिमेंट हा एकच एलिमेंट आहे असं कन्सिडर करून हे लिहायचं आणि ही माहिती सगळ्याच एलिमेंटच्या बाबतीत असणार. आपण लिहिली जरी एकासाठी तरी ती सगळ्या एलिमेंटला लागू होणार आहे. म्हणजे कॅपिटल एन इज इक्वल टू एक्स वेअर एक्स इज अ नॅचरल नंबर. म्हणजे एक्स हा कॅपिटल एन ह्या सेटमधील घटक आहे आणि तो प्रत्येक घटक नॅचरल नंबर आहे. म्हणजे नॅचरल नंबरचे जेवढे काही नंबर्स येणार आहेत ते सर्व ह्या सेटमध्ये येणार आहेत. कॅपिटल डब्ल्यू होल नंबरचा सेट आहे. कॅपिटल एक्स वेअर एक्स इज अ होल नंबर. हे जे आपण स्लॅश देतो त्याला म्हणायचं आहे वेअर एक्स इज अ होल नंबर. एक्स हा होल नंबर आहे. त्यानंतर आहे कॅपिटल क्यू. कॅपिटल क्यू हे सिम्बॉल आहे रॅशनल नंबरसाठी. कॅपिटल क्यू हे काय असतात, रॅशनल नंबर्स. रॅशनल नंबर्सची डेफिनेशन आहे जे नंबर्स पी डिवाइड बाय क्यू या स्वरूपामध्ये लिहिता येतात. वेअर पी अँड क्यू बिलॉंग्स टू आय. पी आणि क्यू हे दोन्ही इंटिजर असतात आणि क्यू इज नॉट इक्वल टू 0, म्हणजे ते रॅशनल नंबर्स. याचा अर्थ की जे नंबर्स न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटर ह्या फॉर्ममध्ये लिहिता येतील, न्यूमरेटरमध्ये इंटिजर असेल, डिनॉमिनेटरमध्ये पण इंटिजर असेल, अशा नंबर्सला रॅशनल नंबर्स म्हटलं जातं. मग सेट
बिल्डर फॉर्म जी मेथड आहे रूल मेथड, त्या मेथडने आपण कसं लिहिलं बघा, कॅपिटल क्यू इज इक्वल टू पी डिवाइड बाय क्यू, म्हणजे जे नंबर्स पी डिवाइड बाय क्यू ह्या स्वरूपामध्ये ते ह्या सेटचे इलेमेंट असणार आहेत, वेअर पी अँड क्यू आर इंटिजर्स, म्हणजे पी आणि क्यू हे सर्वच इंटिजर्स येणार, आणि क्यू इज नॉट इक्वल टू 0, म्हणजे ह्या सेटमध्ये नंबर ऑफ इंटिजर्स किती आहेत, इन्फायनाईट, म्हणजे हे इन्फायनाईट नंबर तयार होऊ शकतात आणि सगळे इन्फायनाईट नंबर रॅशनल नंबर्सच्या ह्या सेटमध्ये असणार आहेत. जेवढे नंबर फॉर्म होतील तेवढे सर्वच नंबर ह्या सेटमध्ये आहेत, इंटिजर्स पी आणि क्यू इंटिजर घेऊन. इथं पण इंटिजर लिहायचं, इथं पण इंटिजर लिहायचं. त्यानंतर आहे टाईप्स ऑफ सेट्स. सेट्सची टाईप, पहिली टाईप आहे सिंगल टोन सेट. सिंगल टोन सेट म्हणजे बघा नावामध्येच आहे सिंगल, सिंगल म्हणजे वन, एक. अ सेट कन्सिस्टिंग ऑफ अ सिंगल एलिमेंट, ज्या सेटमध्ये एकच एलिमेंट आहे अशा सेटला सिंगल टोन सेट असं म्हटलं जातं. मग सेट ए इज इक्वल टू 5 हा एकच एलिमेंट आहे, कर्ली ब्रॅकेटमध्ये लिहिला. कॅपिटल बी इज इक्वल टू 0 एक्सेट्रा. एक एलिमेंट आहे 0, हा पण एक एलिमेंट आहे, त्याच्यामुळं तो आपण कॅपिटल बी इज इक्वल टू 0 जर लिहिलं तर तो सिंगल टोन सेट जो आहे तो आपण कन्सिडर करू शकतो. त्यानंतर आहे एम्प्टी सेट ऑर नल सेट. एम्प्टी सेट बघा ज्या नावामध्येच दिलेलं आहे एम्प्टी सेट, ज्या सेटमध्ये एकही एलिमेंट नाही, एम्प्टी आहे, रिकामा आहे, त्या सेटला म्हणायचं एम्प्टी सेट. एम्प्टी सेटला लिहिण्यासाठी सिम्बॉल आहे, हे एम्प्टी सेटचं सिम्बॉल आहे, किंवा दुसरं एक सिम्बॉल आहे ते आहे फाय. हा एम्प्टी सेट, नल सेट याला म्हणायचं, आणि हे सिम्बॉल फाय. ज्याही ठिकाणी सेटचा संदर्भ असेल आणि फाय दिलेला असेल तर फायचा अर्थ तो एम्प्टी सेट आपण घ्यायचा आहे. त्यानंतर आहे फायनाईट सेट. फायनाईट सेट म्हणजे काय बघा, नावामध्येच परत डेफिनेशन आहे. फायनाईट म्हणजे निश्चित, मोजता येण्यासारखे. मग इफ अ सेट इज अ फायनाईट सेट, द एलिमेंट्स इन द सेट आर फायनाईट. ह्या ठिकाणी नल झालेला आहे चुकून, तर आपण ह्या ठिकाणी फायनाईट करू. तर ज्या सेटमध्ये एलिमेंट फायनाईट आहेत किंवा काउंटेबल आहेत, फायनाईट म्हणजे त्यांना आपण काउंट करू शकतो, मोजू शकतो, असे जे एलिमेंट ज्या सेटमध्ये आहेत त्या सेटला फायनाईट सेट असं म्हटलं जातं. देन इट इज कॉल्ड ॲज फायनाईट सेट. म्हणजे डेफिनेशन बघा, इफ अ सेट इज फायनाईट सेट ऑर द एलिमेंट्स इन द सेट आर फायनाईट ऑर काउंटेबल, देन इट इज कॉल्ड अ फायनाईट सेट. आता इनफायनाईट सेटची डेफिनेशन बघा, फायनाईट एलिमेंटचं एक एक्झाम्पल बघा. फायनाईट सेटचं, सेट एमध्ये एलिमेंट आहेत 1 2 3 अप टू 1000, स्टॉप झाले म्हणजे हे फायनाईट आहेत, ह्यांना आपण मोजू शकतो. टोटल 1000 एलिमेंट ह्या सेटमध्ये आहेत, म्हणजे हा झाला फायनाईट सेट. त्यानंतर आहे इनफायनाईट सेट. इनफायनाईट म्हणजे नावामध्येच आहे, इन्फायनाईट म्हणजे अनंत, ज्यांना आपण मोजू शकत नाही. म्हणजे इफ नंबर ऑफ एलिमेंट्स इन अ सेट आर अनलिमिटेड ऑर अनकाउंटेबल, काउंट करू शकत नाही, अनलिमिटेड लिमिट राहत नाही, आणि ते अनंत असतात, देन द सेट इज कॉल्ड इनफायनाईट सेट. फॉर एक्झाम्पल कॅपिटल एन नॅचरल नंबरचा सेट. नॅचरल नंबर्स हे इन्फायनाईट आहेत, 1च्या नंतर येणारा नॅचरल नंबर 2, 2 नंतर येणारा 3, 3 4 5 अप टू इन्फिनिटी. होल नंबर्स पण इन्फायनाईट आहेत, 0 1 2 3 अप टू इन्फिनिटी. त्यानंतर नेक्स्ट टाईप जी आहे ती आहे इक्वल सेट्स. टू सेट्स ए अँड बी आर सेट टू बी इक्वल इफ every element of set A is in set B and every element of set B is in set A. म्हणजे बघा सेट ए आणि बी कधी इक्वल असणार, तर ए मधले सर्वच एलिमेंट बी मध्ये असतील आणि बी मधले सर्वच एलिमेंट ए मध्ये असतील, तर ह्या दोन्ही सेटला आपण इक्वल सेट म्हणतो. इक्वल सेट लिहिण्यासाठी हे सिम्बॉल आहे ए इज इक्वल टू बी, ए आणि बी आर इक्वल इथे दिलं. आणि जर समजा ए मधील सर्वच एलिमेंट बी मध्ये नसतील आणि किंवा बी मधले सर्वच एलिमेंट ए मध्ये नसतील तर ते नॉट इक्वल असणार. किंवा दोन्ही सेटमधले सर्वच एलिमेंट वेगवेगळे असतील किंवा काही एलिमेंट समान असतील पण सर्वच एलिमेंट ए मधले बी आणि बी मधले ए मध्ये नसतील, त्यावेळेस ते दोन सेट इक्वल सेट असणार नाहीत, त्यांना आपण अनइक्वल सेट्स म्हणतो. आणि ते डिनोट करण्यासाठी, दर्शवण्यासाठी कॅपिटल ए इज नॉट इक्वल टू
कॅपिटल बी. सेट ए इज नॉट इक्वल टू सेट बी. एक्झाम्पल लिहिलं आपण. सेट ए आणि बी, एमध्ये इलेमेंट आहेत बघा 1 2 3 आणि बीमध्ये इलेमेंट आहेत 3 2 1. आता इथं क्रम जो आहे तो दोघांचा वेगवेगळा आहे. मग सेटमध्ये ज्यावेळेस आपण इलेमेंट लिहितो त्यामध्ये क्रमाला काही इम्पॉर्टन्स नाही. मग ते क्रम कसंही असो, पण एमधले सर्व इलेमेंट बीमध्ये आणि बीमधले सर्व इलेमेंट एमध्ये असले पाहिजेत. मग एमध्ये 1 2 3 इलेमेंट आहेत, बीमध्ये आहेत 3 2 1 म्हणजे 1 2 3. तेच इलेमेंट इथं आहेत, क्रम बदलून आहेत, पण तेच इलेमेंट एमधले बी आणि बीमधले एमध्ये आहेत. म्हणून हे दोन सेट इक्वल सेट्स आहेत. म्हणून आपण लिहिलं देन सेट ए इज इक्वल टू सेट बी. आता दुसरं एक्झाम्पल आहे बघा. एमध्ये ए बी सी इलेमेंट आहेत आणि बीमध्ये बी डी सी. बी आणि सी हे दोन इलेमेंट दोन्हीकडे सारखे आहेत, पण इथं ए आहे एमध्ये, पण बीमध्ये बी सेटमध्ये ए नाही, स्मॉल ए इथं नाही. आणि ह्या बीमध्ये डी इलेमेंट आहे पण तो इथं नाही. म्हणजे ए आणि बी हे नॉट इक्वल आहेत, म्हणजे देन ए इज नॉट इक्वल टू बी. नेक्स्ट टाईप आहे डिसजॉईंट सेट्स. डिसजॉईंट म्हणजे ज्या सेटमधील सर्वच एलिमेंट हे वेगवेगळे असतील त्यांना म्हणायचं डिसजॉईंट सेट्स. सर्वच एलिमेंट वेगवेगळे. इफ ऑल द एलिमेंट्स ऑफ सेट ए अँड बी आर डिफरंट ऑर डिस्टिंक्ट, वेगवेगळे असतील किंवा डिफरंट असतील, देन द सेट्स ए अँड बी आर डिसजॉईंट सेट्स. फॉर एक्झाम्पल, सेट ए मध्ये एलिमेंट्स आहेत 1 2 3, सेट बी मध्ये एलिमेंट्स आहेत 4 5 6. 1 2 3 4 5 6 सर्वच एलिमेंट वेगवेगळे, म्हणजे ए आणि बी हे डिसजॉईंट सेट्स आहेत. डिसजॉईंट सेट लिहिण्यासाठी काही सिम्बॉल, रिप्रेझेंट करण्यासाठी सिम्बॉल नाही, म्हणजे आपण दर्शवत नाही किंवा त्यासाठी सिम्बॉल अवेलेबल नाही, ते टेक्स्टबुकमध्येच नाही. आता हे जॉईंट सेट्स. इफ ॲटलिस्ट वन एलिमेंट इज कॉमन इन 2 सेट्स देन द सेट्स आर जॉईंट सेट्स. जॉईंट म्हणजे याचा अर्थ बघा जोडलेले. म्हणजे कसे जोडलेले असणार? कमीत कमी एक एलिमेंट दोन्ही सेटमध्ये असणार. मग सगळेच एलिमेंट दोन्ही सेटमध्ये असले तरी चालतं आहे, पण कमीत कमी एक तरी एलिमेंट सेट ए मधला बी मध्ये किंवा बी मधला ए मध्ये असायला पाहिजे. मग एमध्ये 1 2 3 4 आहेत, बीमध्ये 3 4. बघा 3 4 दोन्हीकडे आहेत, म्हणजे हे ए आणि बी हे दोन सेट जॉईंट सेट्स आहेत. त्यानंतर आहे सबसेट. सबसेट मराठीमध्ये याला उपसंच असं म्हटलं जातं. मग तो कसा आहे बघा. इफ ऑल द एलिमेंट्स ऑफ सेट ए आर इन सेट बी, जर ए मधले सर्वच एलिमेंट बी मध्ये असतील. मग इथं आपल्याला माहिती नाही की बी मधले एलिमेंट सर्वच ए मध्ये आहेत का नाही. प्रश्न असा आहे की फक्त ए मधले सर्वच एलिमेंट जर बी मध्ये असतील तर ए हा बीचा सबसेट असणार. ए मधील सर्वच एलिमेंट बी मध्ये म्हणजे ए हा बीचा सबसेट, आणि इट इज डिनोटेड बाय ए इज द सबसेट ऑफ बी. सबसेटसाठी हे सिम्बॉल आहे बघा. तर ए इज द सबसेट ऑफ बी म्हणजे याचा अर्थ ए मधील सर्वच एलिमेंट बी मध्ये आहेत. आता एक एक्झाम्पल आपण लिहिलं. फॉर एक्झाम्पल की ए सेटमध्ये एलिमेंट बघा 1 2 3 4 आहेत आणि बी मध्ये आहेत 1 2 3 4 5 6 7. तर ए मधले सर्व एलिमेंट 1 2 3 4 1 2 3 4 बी सेटमध्ये आहेत, म्हणजे ए हा बीचा सबसेट आहे. पण बी मध्ये काही एलिमेंट जे आहेत ते जास्तीचे आहेत बघा 5 6 आणि 7. मग बी हा एचा सबसेट होणार नाही. मग वेन डायग्राम आपण काढली. वेन डायग्राम काय असतं ते आपण अगोदर बघू. वेन डायग्राम म्हणजे काय, डेफिनेशन बघू. द क्लोज्ड फिगर विच आर युज्ड टू रिप्रेझेंट द सेट आर कॉल्ड वेन डायग्राम्स. ज्या क्लोज्ड फिगर्स, मग तो सर्कल असेल, ट्रँगल असेल किंवा रेक्टँगल असेल, ज्या क्लोज्ड डायग्राम आहेत त्या डायग्राम आपण वेन सेट दर्शवण्यासाठी यूज करतो. त्यावेळेस त्या डायग्राम्सला आपण वेन डायग्राम्स म्हणतो. मग इथं आपण सेट ए मध्ये एलिमेंट 1 2 3 आहेत. तर वेन डायग्राम काढण्यासाठीची जी मेथड आहे ती कशी आहे बघा. एक सर्कल आपण काढला, हा सेट ए, त्यामधील प्रत्येक एलिमेंट डॉट लिहायचा, नंतर एलिमेंट लिहायचा, डॉट एलिमेंट आणि डॉट एलिमेंट, म्हणजे हा डॉट ह्या एलिमेंटसाठी आहे. तसंच सेट बी, त्यामधील ए बी सी एलिमेंट, सेट सी ए डी हे सी मधील एलिमेंट. मग इथं सबसेटची जी डायग्राम आहे ती कशी आहे बघा. अगोदर सेट ए काढायचा आहे. ए मध्ये जे एलिमेंट आहेत 1 2 3 4 ते आपण लिहिले. आता हा सेट ए बी मध्ये इन्क्लूड आहे, बीच्या मध्ये आहे, कारण ए मधले सर्वच एलिमेंट बी मध्ये आहेत, म्हणजे ए हा बीच्या मध्ये असणार आहे.
मग डायग्राम दर्शवण्यासाठी आपल्याला ह्या ठिकाणी एला अगोदर रिप्रेझेंट करायचं आणि बी त्याच्या बाहेर सेट घ्यायचा. मग आता जे एलिमेंट बीमध्ये राहिले जे की एमध्ये नाहीत ते एलिमेंट ह्या एच्या बाहेर आणि बीच्या मध्ये येणार. म्हणजे 5, 6 आणि 7 हे एलिमेंट ह्या कुठेही ह्या बाहेरच्या भागामध्ये लिहिले तरी चालतात. ते आपण इथे लिहिले 5, 6 आणि 7. नेक्स्ट पॉईंट आहे प्रॉपर्टीज ऑफ सबसेट. सबसेटच्या काही प्रॉपर्टीज आहेत बघा. पहिली प्रॉपर्टी आहे ए इज द सबसेट ऑफ ए. म्हणजे प्रत्येक सेट हा स्वतःचा सबसेट असतो, कारण त्या सेटमधील सर्वच एलिमेंट त्याच सेटमध्ये असणार आहेत. त्यानंतर आहे 5 इज द सबसेट ऑफ ए. 5 म्हणजे एम्प्टी सेट असतो ज्याच्यामध्ये काही एलिमेंट नाहीत. मग तो एचा सबसेट म्हणजे कोणत्याही दुसऱ्या सेटचा तो सबसेट असतो. कुठलाही सेट घ्या त्याचा 5 हा सबसेट असणार. तिसरी प्रॉपर्टी आहे जर ए हा बीचा सबसेट असेल आणि बी हा एचा सबसेट असेल, म्हणजे ए बीचा सबसेट बी एचा सबसेट, तर ए आणि बी हे दोन्ही इक्वल असणार. इक्वल सेट कसं काय? कारण ए मधले सगळे एलिमेंट बी मध्ये आहेत, बी मधले सर्वच ए मध्ये आहेत, म्हणजे दोन्हीमध्ये सर्वच एलिमेंट सारखे असणार आहेत. म्हणजे ए इज इक्वल टू बी हे आपल्याला लिहिता येतं. आणि जर ह्याचा कॉन्व्हर्स ह्याच्या उलट बघा, जर ए आणि बी इक्वल असतील तर ए हा बीचा सबसेट असणार अँड बी हा एचा सबसेट असेल. आता अँडचा ह्या ठिकाणी बघा अर्थ असा आहे की पहिलं स्टेटमेंट पण ट्रू आहे आणि दुसरं स्टेटमेंट पण ट्रू आहे. दोन्ही ट्रू असतील त्यावेळेस आपण अँडचा यूज करतो. हे पण ट्रू आणि हे पण ट्रू, दोन्हीपैकी एक असेल तर फॉल्स असेल तर आपण अँड घेऊ शकत नाही. त्यानंतर नेक्स्ट पॉईंट आहे युनिव्हर्सल सेट. युनिव्हर्सल सेट म्हणजे काय असतं बघा, की जेवढे आपण सेट घेतलेले आहेत कन्सिडरेशनमध्ये ते सगळे सेट एकाच सेटमध्ये जर इन्क्लूड असतील तर तो जो इन्क्लूड करणारा बाकीच्या सगळ्या सेटला इन्क्लूड करणारा जो सेट आहे त्याला म्हणायचं युनिव्हर्सल सेट. म्हणजे कसं असतं बघा, अ सेट कंटेनिंग ऑल अदर सेट्स विच आर इन कन्सिडरेशन. म्हणजे जे आपण कन्सिडरेशनमध्ये घेतलेले बाकीचे सेट आहेत ते सगळे सेट जर एखाद्या सेटमध्ये कंटेनिंग असतील, त्याच्यामध्ये इन्क्लूड असतील, तर त्या सेटला आपण युनिव्हर्सल सेट म्हणतो. त्याच्यानंतर विच इज डिनोटेड बाय कॅपिटल यू. युनिव्हर्सल सेटला सिम्बॉल आहे कॅपिटल यू. इन व्हेन डायग्राम इट इज रिप्रेझेंटेड बाय रेक्टँगल. युनिव्हर्सल सेट जो आहे तो व्हेन डायग्राममध्ये रेक्टँगलने दर्शवला जातो. आता इथं आपण सेट ए घेतलेला आहे, यू ए आणि बी असे दोन सेट घेतलेले आहेत बघा. व्हेन डायग्राम काढण्यासाठी हे लक्षात ठेवायचं, ही डायग्राम जी आहे ती इम्पॉर्टंट आहे बघा. युनिव्हर्सल सेट 1 2 3 4 5 6 हे एलिमेंट आहेत. एमध्ये आहेत 1 2 3, बीमध्ये आहेत 3 आणि 4. ए आणि बीमध्ये कॉमन एलिमेंट आहेत 3. तर व्हेन डायग्राम काढत असताना अशी डायग्राम काढायची, अगोदर युनिव्हर्सल सेट घ्यायचा, पुन्हा सेट ए, त्याच्यानंतर सेट बी, मग एमध्ये आणि बीमध्ये दोघांमध्ये कॉमन जो पार्ट आहे तो ह्या कॉमन पार्टमध्ये येणार, कारण हा पार्ट एमध्ये पण आहे आणि बी सेटमध्ये पण आहे. म्हणजे ह्या ठिकाणी ए आणि बी दोन्हीमध्ये असलेला एलिमेंट 3 तो या ठिकाणी येणार. मग आता एमध्ये राहिलेला भाग कोणता आहे, तर 3 सोडला तर 1 आणि 2 ह्या एमध्ये राहिला, आणि बीमध्ये राहिलेला बघा 3 सोडला तर 4 म्हणजे बीमध्ये येणार 4. आता असे काही एलिमेंट आहेत जे की ह्या दोन्ही सेटमध्ये नाहीत, 1 2 3 आणि 4, पण यूमध्ये आहेत. 4पर्यंत इथे एलिमेंट आहेत, 5 आणि 6 ह्या दोन्ही सेटच्या बाहेर आणि युनिव्हर्सल सेटच्या आतमध्ये ह्या ठिकाणी येणार. ही एक जनरल डायग्राम आहे जी की आपल्याला ए बी सी युनिव्हर्सल सेट हे सगळे सेट दिलेले असतील तर ह्या पद्धतीनं ड्रॉ करायचे. आता जर समजा सेट सी असेल आणि सीमध्ये काही एलिमेंट असे असतील की जे ए आणि बीमध्ये पण आहेत, तर या ठिकाणी अशी एक डायग्राम आपल्याला सी सेटची ड्रॉ करावी लागेल सर्कल, आणि फक्त सीमध्ये असलेले एलिमेंट इथे लिहायचे, बी सीमध्ये असलेले इथे येणार, ए सीमध्ये असलेले ह्या ठिकाणी येतील, आणि तिन्ही ए बी सीमध्ये असलेले ह्या ठिकाणी ह्या पार्टमध्ये येणार. त्यानंतर आहे कॉम्प्लिमेंट ऑफ अ सेट. सेटचा कॉम्प्लिमेंट बघा, कॉम्प्लिमेंट ऑफ अ सेट म्हणजे जर आपल्याला एचा कॉम्प्लिमेंट घ्यायचा तर जे एमधील एलिमेंट आहेत ते एलिमेंट यूमधून काढून टाकायचे. म्हणजे युनिव्हर्सल सेटमधून एमधले एलिमेंट काढून टाकायचे, आणि त्यावेळेस मग आपल्याला ए कॉम्प्लिमेंटमधील एलिमेंट मिळतात. मग इथं एक डेफिनेशन दिलेली आहे, कॉम्प्लिमेंट ऑफ ए इज डिनोटेड बाय ए डॅश अँड इट इज गिवन बाय
ए डॅश इज इक्वल टू ए डॅश म्हणजे ए सेटचा कॉम्प्लिमेंट इक्वल टू एक्स वेअर ह्या सेटमध्ये एक्स असे एलिमेंट येणार की जे एक्स बिलॉंग्स टू यू, जे यू युनिव्हर्सल सेटमध्ये आहेत अँड आणि एक्स डज नॉट बिलॉंग्स टू ए, म्हणजे जे एलिमेंट यूमध्ये आहेत पण एमध्ये नाहीत. एच्या बघा एच्या कॉम्प्लिमेंटमध्ये एचे एलिमेंट घ्यायचे नाहीत पण यूमधले राहिलेले एलिमेंट घ्यायचे आहेत. आपण एक एक्झाम्पल बघू. यू हा युनिव्हर्सल सेट दिला 1 2 3 4 5 6. एमध्ये एलिमेंट आहेत 1 2 3. तर हे 1 2 3 एलिमेंट यूमधून काढून टाकायचे. हे काढून टाकले तर यूमध्ये राहिले कोणते 4 5 6. हे एलिमेंट एच्या कॉम्प्लिमेंटमध्ये लिहायचे 4 5 6. व्हेन डायग्राम बघा कॉम्प्लिमेंटसाठी काढण्यासाठी, कॉम्प्लिमेंट दर्शवण्यासाठी व्हेन डायग्राम आहे. जो सेट आपल्याला दिलेला आहे तो सेट अगोदर युनिव्हर्सल सेटच्या मध्ये लिहायचा. मग हा युनिव्हर्सल सेट यू रेक्टँगलने दर्शवायचा आहे. सर्कलने ए सेट दर्शवला, त्याच्यामधील एलिमेंट 1 2 3 आणि ह्या ए सेटच्या बाहेरील एलिमेंट बघा 4 5 6 हे बाहेरील येणार, ते एलिमेंट कॉम्प्लिमेंटमध्ये असणार आहेत. मग ज्याही वेळेस आपल्याला एखादं ऑपरेशन व्हेन डायग्रामने दर्शवायचं आहे तर त्या ऑपरेशनचं नाव खाली लिहायचं. ए कॉम्प्लिमेंट इथं आपण दर्शवलेलं आहे तर ए कॉम्प्लिमेंट, मग हा सेट युनिव्हर्सल सेट यू. मग इथं ए कॉम्प्लिमेंटमधील जे एलिमेंट आहेत त्यांना आपल्याला शेडिंग करायची, म्हणजे हा शेडिंग केलेला जो पार्ट आहे तो एचा कॉम्प्लिमेंट आहे, म्हणजे एच्या बाहेरील आणि युनिव्हर्सल सेटच्या मधील आहे. नेक्स्ट पॉईंट आहे प्रॉपर्टीज ऑफ कॉम्प्लिमेंट ऑफ अ सेट. कॉम्प्लिमेंट सेटच्या प्रॉपर्टीज. आता बघा पहिली प्रॉपर्टी आहे ए कॉम्प्लिमेंट अँड इट्स कॉम्प्लिमेंट. ए कॉम्प्लिमेंटचा कॉम्प्लिमेंट घेतला तर आपल्याला परत सेट एच मिळणार, कारण एच्या कॉम्प्लिमेंटमध्ये कोणते एलिमेंट येणार आहेत जे एमध्ये नाहीत पण यूमध्ये आहेत. मग आता जे यूमध्ये आहेत त्यांचा कॉम्प्लिमेंट घेतला जे एमध्ये नव्हते, मग त्यांचं कॉम्प्लिमेंट घेतला की परत राहिलेले जे एलिमेंट आहेत ते एमध्येच असणार आहेत जे यूमध्ये आहेत. म्हणून ए कॉम्प्लिमेंट इट्स कॉम्प्लिमेंट इज इक्वल टू एच आपल्याला मिळणार आहे. मग दुसरी प्रॉपर्टी आहे ए इज द सबसेट ऑफ यू, म्हणजे जो सेट आपण कन्सिडरेशनमध्ये घेतलेला आहे तो सेट, प्रत्येक सेट हा युनिव्हर्सल सेटचा सबसेट असतो आणि ए कॉम्प्लिमेंट त्या सेटचा कॉम्प्लिमेंटसुद्धा युनिव्हर्सल सेटचा हा सबसेट असतो. फाय कॉम्प्लिमेंट जो नल सेट आहे एम्प्टी सेट तो युनिव्हर्सल सेटला फाय कॉम्प्लिमेंट नल सेटचा कॉम्प्लिमेंट म्हणजेच युनिव्हर्सल सेट असतो. कसं काय बघा, फायमध्ये कोणता एलिमेंट नाही, एकही एलिमेंट नाही, म्हणजे एकही एलिमेंट युनिव्हर्सल सेटमधून काढून टाकायचं नाही, म्हणजेच युनिव्हर्सल सेटमधले सगळेच एलिमेंट फाय कॉम्प्लिमेंटमध्ये येणार. आणि युनिव्हर्सल सेटचा जर कॉम्प्लिमेंट आपण घेतला तर युनिव्हर्सल सेटमधीलच सर्व एलिमेंट युनिव्हर्सल सेटमधूनच काढून टाकायचे, म्हणजे त्या ठिकाणी एकही एलिमेंट राहणार नाही, म्हणजेच आपल्याला मिळणार फाय एम्प्टी सेट. नो एलिमेंट्स आर कॉमन इन ए अँड ए कॉम्प्लिमेंट. ही पाचवी प्रॉपर्टी आहे. ए आणि ए कॉम्प्लिमेंटमध्ये एकही एलिमेंट कॉमन असणार नाही, दोन्ही सेटमध्ये असलेला एकही एलिमेंट आपल्याला मिळणार नाही, म्हणजे कॉमन एलिमेंट आपल्याला मिळणार आहे. कारण ए आणि ए कॉम्प्लिमेंट, एमधले सोडले एलिमेंट राहिलेले यूमधले घ्यायचे आहेत, म्हणजे दोन्ही वेगवेगळे असणार आहेत. त्यानंतर आहे ऑपरेशन्स ऑन सेट्स. पहिलं ऑपरेशन आहे इंटरसेक्शन ऑफ टू सेट्स. इंटरसेक्शन म्हणजे कॉमन आणि युनियन म्हणजे ऑल. कॉमन अँड अनकॉमन, जे कॉमन आहेत आणि जे कॉमन नाहीत ते सर्वच युनियनमध्ये घ्यायचे, इंटरसेक्शनमध्ये फक्त कॉमन घ्यायचे. आता बघा सिम्बॉल आहे इंटरसेक्शनसाठी, हे टेक ओनली कॉमन एलिमेंट्स. आपण घेतलं ए इंटरसेक्शन बी. याची डेफिनेशन बघा, ही डेफिनेशन आहे जे एमधील एलिमेंट आहेत आणि जे बीमध्ये आहेत त्यांच्यामधले फक्त कॉमन म्हणजेच अँड. ह्या ठिकाणी सिम्बॉल महत्त्वाचा आहे इंटरसेक्शनसाठी अँड. अँडचा अर्थ म्हणजे जो एलिमेंट एमध्ये आहे, जो एलिमेंट एमध्ये आहे तोच एलिमेंट बीमध्ये असायला पाहिजे, असे एलिमेंट ए इंटरसेक्शन बीमध्ये घ्यायचे. मग डेफिनेशन कशी आहे बघा, ए इंटरसेक्शन बी इज इक्वल टू इन कर्ली ब्रॅकेट एक्स, वेअर एक्स हा ह्या इंटरसेक्शन सेटमधील एलिमेंट आहे तो कसा आहे, एक्स बिलॉंग्स टू ए अँड एक्स बिलॉंग्स टू बी अँड
याचा अर्थ की एक्स हा एलिमेंट ए मध्ये आहे, तोच एलिमेंट बी मध्ये असेल तर तो एलिमेंट आपल्याला एक्सच्या ठिकाणी घ्यायचा, म्हणजेच इंटरसेक्शनमध्ये ते एलिमेंट घ्यायचे. एक्झाम्पल आपण बघू. ए सेटमध्ये 2 3 4 5 आणि बी सेटमध्ये आहेत 4 5 6 7 8. मग दोन्ही सेटमध्ये कॉमन असलेली, थोडक्यात काय की जो एलिमेंट एमध्ये आहे बीमध्ये आहे, दोन्ही तोच एलिमेंट बीमध्ये आहे, म्हणजे याचा अर्थ की ए आणि बी मधले कॉमन एलिमेंट तेवढे घ्यायचे इंटरसेक्शनमध्ये. मग कॉमन कोण कोण आहे? एलिमेंट 2 आहे पण इथं 2 नाही, 3 आहे इथं नाही, 4 4 5 5 6 7 8 इथं आहेत पण इथं नाही, म्हणजे 4 आणि 5 कॉमन एलिमेंट आले, म्हणजे ए इंटरसेक्शन बी इज इक्वल टू 4,5. वेन डायग्राम काढत असताना बघा, वेन डायग्राम ही अगोदर जनरल आपण जी डायग्राम काढली त्या डायग्रामनुसारच सर्व डायग्रामचा जो फॉर्मॅट आहे तसं ठेवायचा आहे. अगोदर युनिव्हर्सल सेट रेक्टँगलने ड्रॉ करायचा. हा सेट ए, हा सेट बी, कॉमन एलिमेंट 4 आणि 5 लिहिले. जे एलिमेंट एमध्ये आहेत आणि कॉमन सोडून 2 3 ते ह्या पार्टमध्ये येणार. जे बीमध्ये आहेत कॉमन सोडले 4 5 इथे लिहिलेले आहेत, जे की बीमध्ये ऑलरेडी आहेत. 6 7 8 6 7 8 ह्या बाहेरील पार्टमध्ये. आता युनिव्हर्सल सेट या ठिकाणी दिलेलं नाही म्हणून बाहेर एलिमेंट काही लिहिण्याची गरज नाही. आता आपल्याला ए इंटरसेक्शन बी मधले सर्व घटक या ठिकाणी रिप्रेझेंट करायचे आहेत. ए इंटरसेक्शन बी मध्ये 4 5, मग 4 5 ज्या पार्टमध्ये आहेत तेवढाच पार्ट जो आहे तो शेडिंग करायचा, म्हणजे हा शेडिंग केलेला पार्ट ए इंटरसेक्शन बी ने आपण डिनोट केलेला आहे. मग अशा पद्धतीने एलिमेंट करायचं, शेडिंग करायचे आहे की ज्यामध्ये आपल्याला हे एलिमेंट 4 आणि 5 स्पष्टपणे दिसले पाहिजेत. त्यानंतर एक एक्झाम्पल घेतलं बघा. अगोदरच्या एक्झाम्पलमध्ये ए आणि बी हे जॉईंट सेट होते. आता जर ए हा बीचा सबसेट असेल, इफ ए इज द सबसेट ऑफ बी, त्यावेळेस वेन डायग्राम इंटरसेक्शनसाठी कशी काढायची बघा. एमध्ये एलिमेंट आपण घेतले 1 2 3. ए हा बीचा सबसेट आहे, म्हणजे ए मधील सर्वच एलिमेंट बी मध्ये आहेत. मग ए इज इक्वल टू 1 2 3, बी इज इक्वल टू 1 2 3 4 5. वेन डायग्राम सबसेटची जी आपण ड्रॉ करतो, अगोदर ए सेट घ्यायचा आणि हा ए सेट बीच्या मध्ये घ्यायचा, कारण ए हा बीचा सबसेट आहे. मग ए मधील घटक लिहिले आपण 1 2 3 आणि बी मधील ह्या एच्या बाहेरील 4 5 हे घटक बीच्या बाहेर लिहिले 4 5. आणि दोघांचं इंटरसेक्शन ज्यावेळेस आपण घेतलो त्यावेळेस कॉमन एलिमेंट ए आणि बी मधील ते इथे येणार. ए आणि बी मधील कॉमन घटक आहेत 1 2 3, जे दोन्हीकडे आहेत, म्हणजे ए इंटरसेक्शन बी मध्ये आपल्याला ए 1 2 आणि 3 हे लिहिता येतील, म्हणजे ए इंटरसेक्शन बी इज इक्वल टू 1 2 3. आता आहे तिसरा पार्ट, इफ ए अँड बी आर डिजॉईंट सेट्स. वेन डायग्राम कशी काढली बघा. इथं ए सेट आपण घेतला, बी कॉमन पार्टला फक्त शेडिंग केली. 1 2 3 एलिमेंट कॉमन पार्ट आहेत, ए इंटरसेक्शन बी त्याला आपण हेडिंग लिहिली. आता ए आणि बी जर डिसजॉईंट सेट असतील, डिसजॉईंट म्हणजे दोन्ही सेटमधील सर्वच घटक वेगवेगळे असणार, एकही कॉमन एलिमेंट असणार नाही. मग एकही कॉमन एलिमेंट असणार नाही तर आपल्याला शेडिंग जी आहे ती कुठेही करण्याची गरज नाही. मग ए सेटमध्ये आपण एलिमेंट घेतले 1 2 3, बी सेटमधील एलिमेंट घेतले 4 5 6, तर ए इंटरसेक्शन बी इज इक्वल टू 5 एम्प्टी सेट आला. ए आणि बी मधील एकही एलिमेंट कॉमन आलेला नाही, म्हणजे ह्या युनिव्हर्सल सेटमध्ये जे एलिमेंट आहेत ए आणि बी. डायग्राम बघा, वेन डायग्राम कशी काढली. हा युनिव्हर्सल सेट यू, हा सेट ए, हा सेट बी. ए मधील एलिमेंट 1 2 3, बी मधील एलिमेंट 4 5 6. हे दोन्ही आपण वेगवेगळे सेट ड्रॉ केले. कॉमन पार्ट कोणताही या दोघांमध्ये नाही, म्हणून हे डिसजॉईंट सेट वेगवेगळे ड्रॉ केलेले आहेत, पण ते हे दोन्ही युनिव्हर्सल सेटच्या मध्ये आहेत. आणि ए इंटरसेक्शन बी इज इक्वल टू आपण लिहिलं 5. शेडिंग केलेला पार्ट या ठिकाणी नाही, म्हणजे ए इंटरसेक्शन बी हा एम्प्टी सेट आहे किंवा नल सेट आहे. नेक्स्ट पॉईंट आहे प्रॉपर्टीज ऑफ इंटरसेक्शन ऑफ सेट्स. इंटरसेक्शन सेटच्या प्रॉपर्टीज. पहिली प्रॉपर्टी आहे बघा, ए इंटरसेक्शन ए इज इक्वल टू ए, म्हणजे एखादा सेट त्याच सेटसोबत इंटरसेक्शन आपण घेतलं तर आपल्याला तोच सेट मिळणार. दुसरी प्रॉपर्टी आहे
ए इंटरसेक्शन बी इज इक्वल टू बी इंटरसेक्शन ए. म्हणजे इथं आपण क्रम बदलून लिहिलं, ए आणि बीचं इंटरसेक्शन घेतलं, पण इथं एला अगोदर लिहिलं, बीला नंतर, इथं बीला अगोदर एला नंतर लिहिलं, तरी दोघांचा जो सेट असणार आहे तो दोघांचा इक्वलच सेट आपल्याला मिळणार आहे. तिसरी प्रॉपर्टी आहे जर ए इज द सबसेट ऑफ बी, जर ए हा बीचा सबसेट असेल तर ए इंटरसेक्शन बी इज इक्वल टू ए. ए हा बीचा सबसेट आहे म्हणजे ए मधील सर्वच एलिमेंट बी मध्ये आहेत, आणि ए इंटरसेक्शन बी इज इक्वल टू कॉमन एलिमेंट घेतले दोघांमधले तर ए मधले सगळे बी मध्ये आहेत म्हणजे ए मधले सगळे एलिमेंट कॉमन असणार म्हणजे इक्वल टू आपल्याला सेट एच मिळणार. चौथी प्रॉपर्टी आहे ए इंटरसेक्शन बी जर घेतलं तर ए इंटरसेक्शन बी हा सेट एचा सबसेट असणार आहे आणि ए इंटरसेक्शन बी हा बीचा पण सबसेट असणार आहे, कारण इंटरसेक्शनमधील जे एलिमेंट आहेत ते ए मधले आणि बी मधले कॉमन एलिमेंट असणार आहेत, जे ए मध्ये पण असणार आहेत, बी मध्ये पण असणार आहेत. मग ह्या इंटरसेक्शनमधले सर्वच एलिमेंट ए मध्ये आहेत आणि इंटरसेक्शनमधील सर्वच एलिमेंट बी मध्ये पण आहेत, म्हणजे ए इंटरसेक्शन बी इज द सबसेट ऑफ ए अँड ए इंटरसेक्शन बी इज द सबसेट ऑफ बी. ए आणि ए कॉम्प्लिमेंट ह्या दोघांचं इंटरसेक्शन जर आपण घेतलं, ह्याच्या अगोदरच आपण एक्सप्लेन केलं, कॉमन एलिमेंट जर ह्या दोघांमधील घेतले तर ते असणार फाय, एम्प्टी सेट आपल्याला मिळणार. त्यानंतर आहे ए इंटरसेक्शन फाय. कोणत्याही सेटसोबत जर फाय नल सेटचं इंटरसेक्शन घेतलं तर कॉमन एलिमेंट आपल्याला एकही मिळणार नाही, कारण फायमध्ये एक एलिमेंट नाही, म्हणजेच त्याचं उत्तर आपल्याला मिळणार फाय, नल सेट किंवा एम्प्टी सेट. त्यानंतर आहे युनियन ऑफ सेट्स. युनियन म्हणजे ऑल एलिमेंट, टेक ऑल एलिमेंट्स ऑफ सेट ए अँड बी. ए आणि बी मधले सगळेच एलिमेंट घ्यायचे, कॉमन असतील आणि नसतील तरी. मग पण डेफिनेशन कशी आहे बघा, ए युनियन बी इज इक्वल टू एक्स वेअर एक्स बिलॉंग्स टू ए ऑर एक्स बिलॉंग्स टू बी. जो एलिमेंट ए मध्ये आहे तो एलिमेंट ए युनियन बी मध्ये घ्यायचा, किंवा जो एलिमेंट बी मध्ये पण आहे म्हणजे ए मधले आणि बी मधले सगळेच एलिमेंट ए युनियन बी मध्ये घ्यायचे आणि कॉमन पण घ्यायचे. एक्झाम्पल घेतल्यानंतर लक्षात येईल बघा, सेट ए मध्ये एलिमेंट आहेत 1 2 3 4, सेट बी मध्ये एलिमेंट आहेत 3 4 5 6 7. तर ए युनियन बी लिहिण्यासाठी अगोदर ए मधले सगळेच एलिमेंट लिहून घ्या, 1 2 3 4, सर्वच एलिमेंट आपण ए मधले लिहिले. आता बी मध्ये इथले एलिमेंट सोडून राहिलेले कोणते कोणते आहेत ते ए युनियन बी मध्ये लिहा. 3 आणि 4 जर आपण सोडलं, 3 4 इथं आहेत, 1 2 3 1 2 तर आहेतच लिहिलं, 3 4 सोडले तर राहिले 5 6 7, 5 6 7 ए युनियन बी मध्ये लिहायचे. वेन डायग्राम काढण्यासाठी बघा, हा युनिव्हर्सल सेट ड्रॉ केला, रेक्टँगल, हा सेट ए, हा सेट बी. ए आणि बी मधले अगोदर कॉमन एलिमेंट लिहायचे, कॉमन 3 4 3 4 3 4 लिहिलं. ए मधले राहिलेले एलिमेंट लिहिले 1 2, बी मधले राहिलेले एलिमेंट लिहिले 3 आणि 4 कॉमन सोडल्यानंतर 5 6 7, आणि ए युनियन बी मध्ये 1